कश्मीर की कलिया, पनीर नवाबी टिक्का, पापलेट तंदुरी, चिकन तंगडी कबाब, प्रॉन्स तंदुरी, मुंबई मिर्च कबाब आणि चिकन व्हाईट तंदुरी, चिकन लॉल. लॉलीपॉप. काही भोजन करतात सर्व आणि तुटून पडलेले आहेत. अरे शाबाश, काकासारखा एकदम ओव्हर साईज टी शर्ट घातल्या ना, काळी पॅन्ट, एक नंबर गंधर्व. साधा वाटतं पण चांगला वाटतं. ओके, दुसरा घालून याचा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी हे 2 दिवस ठाण्याका चुलत भावाकडे गेलेले होते आणि आत्ता हे दुपारी इलेले असतात. गोडधोड जेवण बनवलं त्यांच्यासाठी, तर ते जेवणार आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार मॉल का, एक्सप्रिया मॉल का, शॉपिंग का, त्यांना कपडे वगैरे घ्यायचे आहेत. तर ते शॉपिंग बिपिंग करून आम्ही समाधान रेस्टॉरंट का जेवण जाणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. आणि आता दुपारी काय काय जेवण आहे तर बघूया, चला लेट्स गो. तर जेवण झालं की नाही दीपाली? चालू आहे काय? पुरी भाजतात वाटा, पुरी. आणि वहिनीत आहे पुरी तळता आणि दीपाली आहे लाटता. तर आहे आता गोडधोड जेवण आहे. सेकंड पुरीचं बेत आज दीपालीने ठेवलेलं असा. आणि जेवण काय काय, हा संध्याकाळी मासे आहेत म्हणून आता गोडधोड. तर आता काय काय बनवले ना, हा तर नंतर तुमका दाखवतो. तोपर्यंत हेंका बनवू देत. हा चमचो मारता. उसळ आहे ना, चण्याची उसळ आणि गोडी डाळ, भात आणि सेकंड पुरी. आणि त्यांची ते मस्ती चालू आहे. लाग दीपाली लवकर, भूक लागली, भूक लागली. गंधर्वान नवीन हे काढल्या ना, गेम काढल्या ना, म्हणजे तो आकडे दाखवणार, म्हणजे बोटा दाखवणार आणि लगेच ओळखायचे. युनिक मध्ये दाखवता. ए विठ्ठल तू पण अस, या चल गंधर्व दाखव. माका जमत. मनीष विन जबरदस्त. आता नाही आटलाय. अरे मनीष विन हे आमका जमत नाही. मनीष का सवय झाली आहे ती. थांबा आता दाखवा. 3 4 5 6 मी विन. हाय पंगत बसलेली आहे. हे काय हवा तर मागून घेवा. आणि दीपाली काय काय हा दाखव. भात, ओके, चण्याची उसळ, वरण, चपाती, श्रीखंड. मी आज जेवण घेते. चण्याची उसळ, बटाटो घातलेलो, गोडी डाळ, चपाती आणि भात असं वाढल्या ना दीपाली. तर आता मी खाऊन घेते आणि हे सर्व बसलेले आहेत जेव का. आणि आता एक्सप्रिया मॉल का हे इलो पलावा का भावी जियाक, आपला भावी जियाकच म्हणतंय. गंधर्व मनीष आणि माईका हे जुडिओत का कपडेच घ्यायचे आहेत. तर त्यांच्या मापाचे वगैरे कपडे वगैरे बघतो. आणि आता वाजलेत 5 आणि 7:30 8 वाजता काय घ्यायचा तुका? डिकॅथलॉन का काय? ट्रॅक पॅन्ट. ओके ओके, ऐकत नाही हो. तर मंडळी हा भावी जॅक नाही तुमका घेऊचा. भावी जॅक घेऊ आम्ही नंतर. तर मंडळी त्यांना काय तर हवा तर घेऊ. आणि 8 वाजता आम्ही मग जेवक जाऊ. आणि यांच्या सगळ्यांचं समाधान होणार आहे. त्यामुळे समाधान का आम्ही नेणार आहोत. तर आत्ता सध्या आम्ही मॉल का जातो. चला काही चला. हे घाबरतील ना जुडिओवाले. जुडिओत मोठे ढाड घालणार ते. चला भावी ज्या काय गेली. तुम्ही माईसाठी बघा ड्रेस, आम्ही थंय गंधर्व मनीषसाठी बघतो. हे बघू घातलं गंधर्व टी शर्ट बघूया. अरे एक नंबर. आणि पॅन्ट मोठी होता. पॅन्ट नाही, पॅन्ट मोठी होता. आणि कमरेसून बरोबर होता. बरोबर मोठीच हवी वरच्या अंगासून. कोणा की हा हा ओके. अजून किती आणलं? स्टॉक आणला 2. हे चांगले आणलं सर. ते का काय हवा? गंधर्वा का सर्व. मनीष का नाही आणलं? ओके ओके. काय साईज बघ त्याचे. हा गंधर्व एक नंबर. पॅन्ट पण भारी होता, एक नंबर. आणि त्याचा बघू शर्ट. नाही शर्ट मोठा होता या. एक साईज छोटी. काय नाही आवडला. हा शॉर्ट वाटता ना. साईज मोठी आणू काय? किती आहे ती? 13-14 आहे ना. ओके वाटता मस्त. आपण पॅन्ट पण मस्त वाटता आणि टी शर्ट मस्त. हे बाहेर. अरे शाबाश.
काकासारखा एकदम ओव्हर साईज टी शर्ट घातल्या ना, काळी पॅन्ट, एक नंबर गंधर्व चालत आहे. आणि त्याचा पण मस्त साधा वाटतं पण चांगला वाटतं. ओके दुसरा घालून यायचा 4 ते 5च हा, पण ह्या मस्त वाटतं मोठा, मस्त दिसतं ना. माई आवडला तुका नक्की ना. अरे बटन तुटलेलं दुसरा घेऊ ना, चेंज करून. हा त्याने लावल्या नाही. ठीक आहे ठीक आहे. काय माई बटरफ्लाय माईकडे ह्या साईड काय पाठ कर बघू. वा माई घ्या घ्यायचा. हा लाव बटना शाबाश. बघा चांगला ना, ह्या मस्त मागासपेक्षा. काल काळपट वाटत होता. हा जा चेंज कर जा. एक नंबर. 5 वाजता इलं होतं आणि 6:30 झाले. 1.5 तासात आमची शॉपिंग झालेली आहे. यांच्याने माईने एक पिशवी घेतल्या ना, गंधर्वान घेतल्या ना, काही ठेवू नको फक्त. चला खय जाऊया आता. भूक लागली आहे. कोणाक भूक लागली? सर्वांक भूक लागलेली आहे. चला आता. खाली मसालो शोधता खय, ह्याच्यात काय नाही म्हणून. ह्याच्यात काय नाही, खाली हो मसालो. तर मंडळी आम्ही आता नाश्ता करून घेतो, हलको फुलको करतो. कारण जाऊन आता जेवचा वाजले 7 आणि 8 वाजता आमका जेवक जाऊचा. 1 तासासाठी ह्यांका भूक लागत, त्याच्यासाठी थोडासा पेट्रोल भरतोय आता ह्यांच्या गाडीत. आणि आम्ही जातो समाधानमध्ये. या विठ्ठल काय बाबा चाय ऐकत नाही बाबा. स्टारबक्स नाही, स्टारबक्सचा नाही परवडणार नाही. फुल चाय भरल्या ना बाबा आई शपथ. आमची शॉपिंग झाली आहे आणि आम्ही आता समाधान रेस्टॉरंटसाठी जातो. फायनली आता आम्ही एक्सपिरिया मॉल वरसून समाधान रेस्टॉरंट का येऊन पोचलेले आहो. आणि ह्या रेस्टॉरंट बदलापूर पाईपलाईन रोड कट्टई कोलेगाव का. तर कोलेगाव का हे सर्व इलेले आहेत आमचे. तर आता आतमध्ये जातो. तयार ना? चला लेट्स गो. तर आता आतमध्ये एंट्री मारतो. नमस्कार नमस्कार. एंट्री मारल्याने आणि हे आता आहे बसूची जागा शोधतं. अरे बापरे हे बसले आहे. यांच्याने जागा पकडल्यानी पण. जागा पकडलास? हां हां बसून घ्या बसून घ्या. बसूक एकदम ऐसपाईस जागा. म्हणजे हाय पण बसूक जागा प्लस हाय गार्डन पण हा. हे बघा ओपनमध्ये तुम्ही बसू शकता. अगदी हवेशीर पूर्ण ओपन हा. भारीच आहे सिस्टीम. आणि प्लस रूफटॉप पण हा आणि त्यांचं AC सेक्शन पण हा. म्हणजे तुम्ही खाई बसू शकतास. जागा मजबूत आहे यांची. तर दीपालीकने सांगते ए दीपाली विठ्ठल यांचा रूफटॉप पण हा. वरती पण जाऊ शकतास तुम्ही. हां आम्ही वर गेलो असतो ना. रूफटॉप पण हा. म्हणजे वरती पण जाऊन बसू शकता. AC पण हा. ते जाऊन बघूया. नको आता हेच बसूया. बसलो होते पण रूफटॉप आपण बघून येऊया नंतर. पण हय भारी वाटतं एकदम. कारण आपण सर्वजण एकत्र बसलो आणि खरंच मस्त वाटतं एकदम. तर आता रूफटॉप का आम्ही जाऊन बघणार आहोत कसा हा आता. आणि ACच्या थै पण जाऊन बघून येऊया. पण तुर्तास पण आधी काय काय मागवलं ते आता आम्ही सांगणार आहोत. तर मनीषपासून सुरुवात आहे. मनीषने मागवल्या ना बोंबील फ्राय, वहिनीने लॉलीपॉप मागवल्या ना, आणि माईन पापलेट तंदुरी मागवल्या ना. जियान आमच्या काय मागवल्या ना काश्मीर की कली. आई शपथ ही आमची कली आहे पण. आणि जिया प्रॉन्स तंदुरी. आणि दीपाली आमचं पनीर नवाबी टिक्का, चिकन व्हाईट तंदुरी. आणि मी काय मागवलंय मुंबई मिर्च कबाब. आणि विठ्ठलने काय मागवलं चिकन तंगडी कबाब. आणि अजून काय राहिला? हा 8 काय 9 आम्ही स्टार्टर मागवलं. तर आबाक माका वाटतं तंदुरी आम्ही देणार आहोत माईच्यातली. आणि आमच्यातल्या सर्व चिकन ते का हवा तर चिकन देणार आहोत. आणि बाकी सर्व आम्ही वाटूनच खाणार आहोत. तरी पण आम्ही 10 जण आहोत. तर लेडीज गँग थंय बसलेली आहे. आणि हय जागा नसल्यामुळे मनीष थंय बसलेलो आणि जेंट्स गँग हय बसलेली आहे. म्हणजे आमचं सर्व तशीच आहे की 5 जेंट्स आहेत
आणि 5 गर्ल्स. तर अशामध्ये आता सामना रंगणारा. कोण किती खाता तर आता समजणारा. आणि त्यांची ताकद आहे आता आजमावच्या. आमचे गावठी पाडे आहेत हे बघा. तर बघू आता काय काय मागवलेला हा सर्वांच्या आवडीनुसार सर्व मागवलेला. तर बघू ते खाल्यानंतर ह्यांच्या पोटात जागा असली तर मेन कोर्सकडे आम्ही वळू, नाहीतर राईस वगैरे काहीतरी घेऊ. पण तोपर्यंत वरती जाऊन बघून येऊया काय नंतर खाल्यानंतर रूपटॉप बघून येऊया. आता जाऊन येऊया ठीक आहे. तर आता आम्ही रूपटॉप का इलव. आणि माझ्या मते रविवारी आहे लय गर्दी असता. आता आहे गर्दी नाही, कोण नाही. लय मोठी सोय आहे बसूची. बाप रे हे बघा लय टेबल वगैरे आहेत आणि लय मोठी सोय आहे बसूची. ही बघा म्हणजे हय पण बसू शकता पूर्ण फॅमिली. बाप रे लय मोठं मासो आहे. आणि हय बसूची सोय आहे. पूर्ण AC आहे आणि हय पण पूर्ण AC आहे. हय पण तुम्ही बघू शकता. हे बघा आपण बदलापूर पाईपलाईन का गेलो होतो ना तत्व फॅमिली रेस्टॉरंट. ते आणि ह्यांची मॅनेजमेंट एकच आहे. म्हणजे ह्या पण समाधान पण त्यांचाच आहे, तत्व पण त्यांचाच आहे. आणि अजून एक खायचा तरी आहे, मगाशी सांगितलं खायचा हा डोंबिवलीचा व्हेज रेस्टॉरंट आहे ना वृंदावन, तो पण. आणि अजून पण इकडे खायचा तरी आहे तरंग. होय ना तरंग. ओके म्हणजे 4 एकाच मालकाचे. बापरे. आणि आम्ही स्टेशनच्या वृंदावन का जातोच नेहमी, पण आमका माहित नव्हता या त्यांचा जाता. तर हे फोटो काढूसाठी पण मस्त जागा. आणि हे कॅमेरामॅन इलेले आहेत आणि हे फोटो काढतात. शाबाश. पिंजरो आ की काय हो. आरामात बस विठ्ठल तू. हे फोटो काढ गंधर्व त्याचं. तर फायनली आमचे हे स्टार्टर इलेले असत आणि आम्ही आहो 9 जण. नाही आम्ही आहो 10 जण आणि स्टार्टर मागवलं 9. मॅडम आमचं सांगणार काय काय स्टार्टर आहेत ते. काश्मीर की कलिया, पनीर नवाबी टिक्का, पापलेट तंदुरी, चिकन तंगडी कबाब, प्रॉन्स तंदुरी, मुंबई मिर्च कबाब आणि चिकन व्हाईट तंदुरी, चिकन लॉलीपॉप, बोंबील रवा फ्राय असे हे 9 स्टार्टर आम्ही मागवलं. हे बघू शकतास तुम्ही. हे आम्ही समुद्र ह्या बघा पोल्ट्री आणि व्हेज असा सर्व असा आम्ही संगम साधलो. हो बघा त्रिवेणी तो ह्याचा आहे तसो त्रिवेणी संगम आमचं हे साधलेलो. हो बघा हे बघूनच आता सर्व आमचे शेर आबा वाट बघताय. हो बघा विठ्ठल आणि आबा मेन भूक लागलेली आहे. आणि आता स्टार्टर बघून माका पण लय भूक लागलेली आहे. तर आता हे वाटून सर्वांना देणे ही लय मोठी गोष्ट आहे. तर त्याच्यासाठी प्लेट वगैरे हाणूक सांगताय. पहिला आधी पापलेट कोणाक देणार. पापलेट देवा माईक, पापलेट देवा माईच्या हातात सुपूर्त करा पापलेट. माझ्या कलीने जियाने काश्मीर की कली आहे घेतलेली आहे. आणि काका तंगडी कबाब, विठ्ठल काका तंगडी कबाब घे तुझ्या बाजू. वहिनी का काय देणार. चिकन लॉलीपॉप. हा तुका घेता हे सावकाश. त्याने बोंबील फ्राय घेतल्यान, वहिनी तंदुरी कबाब घेतल्यानं. हे चिकन काय देतास आबा काय देतास. हा तुम्ही दोघे खाशाल ना तंदुरी. चिकन खाणार ना आबा. आणि हय गंधर्वान व्हाईट तंदुरी घेतल्या ना. आणि हय मी मुंबई मिर्च कबाब असा मस्तपैकी घेतलंय. तर असा ह्या भरगतचा स्टार्टर आम्ही घेतलं. आणि आता आम्ही स्टार्ट करतो. मंडळी येवा जेव ह्या पार्टी का आमच्या म्हणजे ह्यो जो आमचो सर्वांचो आमच्या फॅमिलीचो संगम झालेलो हा तो काय म्हणजे लय नको आयुष्यपद नको भाषण नको. एका भूक लागले मारतील माका आहे. तर चला म्हणजे आपण स्टार्ट करूया. हे काय चांगला सर्वात भारी काय कोणा काय काय आवडला तर सांगू शकता. प्रत्येकाने सांगा. 9 स्टार्टर आहेत आणि सर्वांनी 9 खाल्याने आहेत काय. दीपालीन तर नाही खाल्या ना. दीपालीन 2 खाल्या ना. काय खालस तू. काश्मीर की कली खाल्ला आणि पनीर नवाबी टिक्का. काय तुला आवडला. पनीर नवाबी टिक्का. हा आता दिसताच जबरदस्त आहे एकदम. पनीर नवाबी टिक्का आणि काश्मीर की कली. आता जियान खाल्या ना. आता भावी खाता. आणि हय गंधर्व काय खाता. गंधर्व चिकन काय कबाब. हे बघ माई काय आवडला तुका. तंदुरी आवडला. खा बाबा तंदुरी.
आणि हय काय खाता वहिनी काय खाता वहिनी लॉलीपॉप संपवल्या ना वहिनीन आवडले वाटतं काय आवडलं सर्वांक वाटल्या माका वाटलं वहिनीन खाल्यान की का वहिनी काय आवडलं तुका जास्त लॉलीपॉप आवडला हे काय रोजच खातं दुसरा खाऊन बघ ना काय नाही काय हे तुका काय आवडला शार्पशूटर मनीष काय आवडलं तुका पण लॉलीपॉप हे सर्व ताट भरून घेतलं ना आणि सर्व खाता कसा आबा कसा चांगला आवडला हां विठ्ठल काय खाता विठ्ठलने सर्वच खाल्लं वाटा चिकन तुका आवडला का विठ्ठल जास्त चिकन तंदूर कबाब सर्वच आवडला का एकच आवडला सर्व नक्की ना सर्वात भारी काय आवडला ह्या सर्व कबाब हा तंगडी कबाब ओके ओके आणि गंधर्व काय खाता अरे बापरे काश्मीरी की कली खाता वाटता तो बघ आणि बहीण लॉलीपॉप देतात एका विठ्ठल घेतो तो वाटतं स्वतः वा रे लंबाडा तर हय मी ह्यांचा शूट करत राहुलंय तर मंडळी मी पण आता खाऊ घेतोय मॉकटेल पण आबासाठी आम्ही मागवलं तर आबा चिकन तंदुरी मॉकटेल असं सर्व कॉकटेल करून खाणार आबा आमचं तर हय शाही भोजन करतात सर्व आणि तुटून पडलेले आहेत हे बघा काय आला दमलास भावी दमली आउट झाली फलंदाज बाद किती फलंदाज बाद झाल्यात भावी एक आउट झाली आमची बाकी सर्व खेळतात माई पण आउट नाही झाली आणि त्याच्यानंतर दीपाली आउट झाली वाटतं पहिला फलंदाज आमचा आउट झालेला जिया नाही भावी दुसरा दीपाली बाकीचे सर्व फलंदाजी करतात तुफान फलंदाजी करतात बाकीचे हे बघा आबा काय हवा पाणी हवा मनीष का पाणी हवा दर ह्यो पण बाद होत चाललो वाटतं सर्वातला एक एक काढून ठेवलं हे थाळी भरून घेतलंय तर काय काय आता बघूया या आहेत मुंबई मिर्च कबाब हा प्रॉन्स तंदुरी आहेत हे बघा नंतर तंगडी कबाब हा नंतर चिकन व्हाईट तंदुरी हा काश्मीर की कली हा आणि बोंबीला तर मी सुरुवात आता मुंबई मिर्च कबाबने सुरुवात करतोय मस्त एकदम तंगडी कबाब केवढी मोठी तंगडी आहे लय मोठी तंगडी आहे भारी आहे मग तंदुरी सारखीच हा पण स्पायसी आहे आणि ज्युसी आहे एकदम मस्त आहे पेपर दे तोंडाक लाग तेच मगाशी तर सांगतो मोठा म्हणा तू खालाच नाही वाटत मगाशी पण टेस्टी सर्वात ह्या लहान मुलांना लय जियान पण आवडत खाल्ले प्रॉन्स पण एक बघते प्रॉन्स तिखट असं भावी म्हणता कशा चांगले आहेत काय तिखट आहे सांगा तिखट प्रॉन्स म्हणून होय गो मग तू ते हे खायचं ना थोडे स्पायसी आहेत बरोबर नंतर हा रासला लागतं पण भारी मागा ह्या जास्त आवडलं सगळी आता बिझी आहे सर खाऊ का वाट या काय माई काय पिता माई काय पिता काढायची ना माईचा टेस्ट घेता माई सगळ्याची पण ते का होया कसा होता माई आई काय आवडलं तुका कसा होता तंदुरी आवडली का पापलेट आवडलं का आवडला पिंक कलरचा ज्यूस ते का हो झाला काय उचला काय ठेवलास गोवा हे रवला गंधळ रवला बाकीच्या सरायलास ह्या मस्त लागला सगळा सरायला नाही काय मायेचा वाट बघता वाटतं मेन कोर्स सांगा आता चला हो हो तुम्ही सांगा ना गंधळ काय सांग चल ट्रिपल राईस रोटी आणि चिकन कुठलाही माका काय नको व्हेज कोण खाणार नाही मी एकटाच खाणार आहे व्हेज तू राईस घे ना राईस डायरेक्ट मेन कोर्सचा दीपालीने आता ऑर्डर दिल्या ना आणि आता बहुतेक बऱ्यापैकी सर्व भरला अत्यंत फुल भरला आहे हा बघा तर फायनली आता मेन कोर्स इलेलो असा तर हा चिकन मराठा
आम्ही आणलं. आणि दीपाली आणि हे काय चिकन बिर्याणी, चिकन हंडी, चिकन मटका बिर्याणी, चिकन मटका बिर्याणी. तर चिकन मटका बिर्याणी आणि हे शेजवान राईस, व्हेज शेजवान राईस जो दीपालीसाठी मागवलं. आणि विठ्ठलासाठी गंधर्वासाठी आम्ही मागवलं चिकन ट्रिपल शेजवान राईस ना, तो हे बघा. आणि चिकन मराठा आणि रोटी. तर असा भरगतचं मागवलेला. तर दीपाली आणि जिया आमचा तर झोपलेला असा. सकाळी 6 वाजता उठला. हां, सकाळी 6 वाजता शाळेत जाऊ उठता. आणि उद्या पण जाऊचा आपण, उद्या पण 6 वाजता जाऊचं आपलं. तर आता आहे आम्ही जेवतो. चिकन ट्रिपल शेजवान राईस आहे विठ्ठल. आणि विठ्ठल नाही, गंधर्व खाता. शाबाश, सावकाश खा, सावकाश खा. आणि त्याची बहीण चिकन शेजवान राईस खाता. हे बघा, भावगी आमचा. माई काय खाता? चिकन मराठा. चिकन काय खाता? लिंबू बिंबू पिळून खाता. चिकन मराठा आणि रोटी. वहिनी पण. आणि विठ्ठल आबा पण चिकन मराठा खातात. शाबाश. आणि दीपाली आबा चायनीज वर हा वाटतं, व्हेज वर. व्हेज चायनीज खाऊन परत तुमका आहे खाऊचा चिकन बिर्याणी मागवली आहे. बघा, तर चिकन बिर्याणी पण खाऊची आहे तुमका. हे रायता घ्यावा, रायता पण हा गंधर्व हे घे. वहिनी का पण दिवा बिर्याणी, रायता पण द्यावा. माई खाय गेला. माई का नको बिर्याणी? हे बिर्याणी नको, ती फुल झाली वाटतं. हे टेस्टी आहे बिर्याणी बघ. पीस पण मोठं आहे बघ. बोनलेस आहे. लेडीज गँग सर्व बाद झाली, फक्त वहिनी रवली आमची. आणि आम्ही धरलं. आमच्यात कोण आबा आऊट झालो, मनीष आऊट झालो. पण वहिनी तुमका हरवणार ती गांका. हा. वहिनी घे तू. वहिनी आमका टप देऊ शकतो. होय, वहिनी घे, राईस पण घे. मनीषी तर आहे आमचा फलंदाज बाद झालेलो आहे एक. जो बघा, मुंबईचा फलंदाज बाद झालो हा, पण गावचो फलंदाज आहे बघ, टकटकीत. हे बघा, गावचे पाडे आमचे. आणि आहे आमचा मस्तपैकी आता जेवण झाला. हे पोट भरला ना बरोबर, सर्व आवडलं ना. अजून काय हवा? समाधान झालं ना? नक्की समाधान झालं ना. काल आम्ही 11 वाजता इलो म्हणून व्हिडिओचं एंड नाही केलंय. तर आत्ता व्हिडिओचं एंड करतो जेवण खाऊन. आता पण रात्र झालेली आहे. आता जेवण बिवून झाला आमचा आणि हा व्हिडिओचं एंड करतो. तर मंडळी, खरंच मजा येईल जेव का? हे तुमका येईल काय मजा? आम्ही त्या रोजच जेवत असतो. नक्की ना? हा, हिवाळी पाणी पिऊन झाला. हा, तर काय काय आवडला तर सगळ्यांनी सांगूचा. मला चिकन लॉलीपॉप. शाबास. व्हाईट वाला चिकन म्हणजे चिकन व्हाईट तंदुरी. हा, चिकन व्हाईट तंदुरी. आणि मनीष तुका काय आवडलं? विचार काय करतो थंय काय आवडलं तुका असं वाटलं खाय? लॉलीपॉप. ओके. तुका माई? ओके. आणि तुका? मुंबई मिर्च कबाब. मुंबई मिर्च कबाब. माका पण ताच आवडला. खरंच भारी होते. आणि तंदुरीचे आयटम खरंच भारी होते त्याचे. जे आम्ही स्टार्टर मागवलं होतं त्याच्यात तंदुरीचे तंगडी कबाब. हा, चिकन तंगडी कबाब. हा, माका पण 1 नंबर मुंबई मिर्च कबाब आणि 2 नंबर तंगडी कबाब. हे 2 आवडले, जबरदस्त होते. झाली काय पार्टी? होय ना. मग आता समाधान झाला ना तुमचा? समाधान मध्ये जाऊन तर हा व्हिडिओचा आता एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. यवा कोकण आपलाच असा. जावा समाधान रेस्टॉरंट पण आपलाच असा. बाय. गुड नाईट.